मराठवाडा मुक्ती संग्रामाची भूमी नांदेड, शीख धर्मियांची दक्षिण काशी नांदेड, काय आहेत नांदेडवासियांच्या समस्या जाणून घेऊया संवाद यात्रेत संध्याकाळी 6 वाजता थेट नांदेडहून फक्त News18 लोकमतवर। शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी टीका केली आहे। राजकीय स्वार्थासाठी राज ठाकरे अयोध्या दौरा करत असल्याचं विनायक राऊत यांनी म्हटलंय। मनसेचे नेते आणि प्रवक्त्यांची मुंबईमध्ये बैठक झाली। यावेळेला राज ठाकरेंकडून नेते आणि प्रवक्त्यांना काही सूचना केल्या गेल्या आहेत, तर ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या मुद्द्यावर राज ठाकरे योग्य वेळ आल्यावर बोलतील असं मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी म्हटलंय। मनसेचे नेते संदीप देशपांडे यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज मुंबई सत्र न्यायालयात सुनावणी झालेली नाही। आता 17 मे रोजी संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांच्या अटकपूर्व जामीनावर सुनावणी होणार आहे। आज संबंधित कोर्टाचे न्यायाधीश गैरहजर असल्याने 17 मे रोजी अटकपूर्व जामीन अर्जावर सुनावणी होईल। संभाजीराजे छत्रपती यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली आहे। संभाजीराजेंची खासदारकीची टर्म संपल्यानं त्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे। 12 तारखेला सविस्तर भूमिका मांडणार असल्याचं संभाजीराजेंनी म्हटलेलं आहे। भेटीमध्ये विविध राजकीय विषयांवर चर्चा झाल्याची माहिती सुद्धा संभाजीराजेंनी दिली आहे। भ्रष्टाचार विरोधी मुखवटा घालून किरीट सोमय्यांकडून खंडणी उकळली जात असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे। 172 कंपन्यांकडून सोमय्यांना देणगी मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं। हे केवळ हिमनगाचं एक टोक असून लवकरच सगळी प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे। इंग्रजांनी आणलेलं राजद्रोहाचं कलम आता कालबाह्य आहे असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलंय। संसदेतही या कायद्यातील कठोर तरतुदीत बदल होणं गरजेचं आहे। या कायद्याबाबत फेरविचार करण्याचा केंद्राचा निर्णय योग्य असल्याचंही शरद पवार म्हणाले। शरद पवार यांच्यावरील घरावर हल्ला करताना सदावर्तींमधील नथुराम गोडसे जागा झाला होता अशी टीका मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे। सांगलीत बोलताना आव्हाड यांनी सदावर्तींच्या गोडसे आणि गांधींबद्दल केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला आहे। रवी राणांची मुलं दिल्लीला रवाना झालेली आहेत। रणवीर आणि आरोही हे दोघेही दिल्लीला रवाना झालेत। 15 दिवसांपासून आई वडिलांच्या भेटीची ओढ लागल्यानं हे दोघेही दिल्लीला गेले। नवनीत राणाविरुद्ध शिवसेना वादात, लीलावती रुग्णालयाच्या अडचणी वाढणार आहेत। खासदार नवनीत राणांच्या MRI सह विविध तपासण्या होत असताना फोटो काढले गेलेले होते, यावरनं शिवसेना आक्रमक झालेली आहे। या प्रकरणी शिवसेनेनं लीलावती रुग्णालयाची पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे। वांद्रे पोलीस ठाण्यात ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे। मातीचा पुंडाईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ, ही वाक्य आहेत मराठवाडा गीतातली आणि हे गाणं लिहिलेलं आहे लक्ष्मीकांत तांबुळी यांनी। अर्थात हे संदर्भ दिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आज संवाद यात्रा पोहोचलेली आहे मराठवाड्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या नांदेडमध्ये, आणि नांदेडमध्ये देखील संवाद यात्रेच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न काय, रोजच्या जगण्यातल्या समस्या संपल्यात काय म्हणणं आहे त्यांचं, हेच जाणून घेणार आहोत संवाद यात्रा या व्यासपीठाच्या माध्यमातून। चला थेट सुरुवात करतोय मी इथल्या स्थानिकांच्या प्रश्नाने। हा दादा सर, म्हणजे असं प्रश्न आहे आमचं की गेले 100 वर्षापासून आम्ही इथं राहतोय, आमच्या आई वडील आम्ही इथं जन्म झालेला आहे। प्रश्न तरी प्रश्न हा आहे की नाळी नळ गटर मीटरचं जी समस्या आहेत एवढे आम्ही वारंवार महापालिकेला सांगता, नगरसेवकला पण सांगता, प्रभाग क्रमांक 8 सांगता, 9 सांगता, मग तिने म्हणतो माझ्या दिवसांनी पाणी येतं। हा पाणी किती दिवस? 4 दिवसांनी येतं, 4 ते 5 दिवसांनी। 4 दिवसांनी 5 दिवसांनी मग तोवर काय करता? ते आता काय बोरचं पाणी घ्यावं लागतंय, बाहेरून पाणी पाणी साठवून ठेवता? हा पाणी साठवून ठेवता नाही, कुठून आणता? पैसे ना आणून घेता गरीब लोक, काय करो पाणीच नाही, टँकर ने पाणी पुरवठा करो, टँकर टँकर ना होत नाही। माझा प्रश्न हे आहे सर, माझा प्रश्न सर हे की तुम्ही काय करा, फक्त विकास करा, अरे लढू नका, बस असं त्यांचं म्हणणं आहे। ठीक आहे ठीक आहे, आणखीन काही? ठीक आहे आणखीन, हा चाचा आपको बोलना है, बोलो। नाही काकांना बोलायचं नाही, हा यांचा प्रश्न घेऊयात, हा बोला। सर्वप्रथम मी लोकमत News24 अभिनंदन करतो, या एवढ्या उन्हात आपण इकडे फिरत आहात, लोकांचे प्रश्न घेऊन त्यांच्या समोर जातात। माझा प्रश्न आहे की हे इथं पण मोदी आणि बाळासाहेब ठाकरे सगळे जे जे कार होतात, मूळ प्रश्नावर आपण लक्ष द्यावं। इथं नांदेड प्रश्न, नांदेडचा सगळ्यात मूळ प्रश्न सध्या क्राईम, नांदेडवर पोलिसांचा कसलंच वर्सेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, गुन्हेगारी वाढते, गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे। इथं आता मागे खून झाल्यानंतर प्रसिद्ध बिल्डरचा 50 ते 60 पिस्तुली इथं पकडण्यात आलेल्या आहे, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर नांदेडच्या सुव्यवस्थेचा प्रश्न प्रचंड झालेला आहे।
नांदेड पोलिसांचं इथं राज्यच नाही आहे, इथं कायदे धोक्याची घंटा, धोक्याची घंटा आहे नांदेडमध्ये. व्यापारी सुरक्षित जगू शकत नाही. आणखी प्रश्न, विकासाच्या नावावर फक्त इथं राजकारण होते. सन्माननीय अशोक चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम फक्त विकासाच्या नावावर राजकारण करते, कुठलाही विकास नाही. अशोक चव्हाणांच्या घरापासून अगदी 2 मीटर असणाऱ्या आंबेडकर नगरमध्ये आताही गटार आहेत. आपला कॅमेरा गेला तर घेऊन जा. एकही दलित असेल, मुस्लिम विभाग प्रभाग असेल, इथं अतिशय म्हणजे गुराढोरापेक्षा पलीकडे लोक राहतात. फक्त नगरं बघून आणि त्यांच्या फक्त वोट बँक सांभाळून फक्त राजकारण करतात. विकास वगैरे इथं काही नाही. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, नाड्यांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. धरण कुठलं इथे? धरण विष्णुपूर धरण आहे ना. मग तरी धरण उशाला आणि कोरड घशाला. विचारा लोकांना. आम्ही म्हणतो म्हणून नाही. पाण्याचा प्रश्न आहे, वीज अहो महापालिकेला वीज बिल भरायला पैसे उरत नाही, एवढा भ्रष्टाचार हे करतात. विकास करतात, कर भरपूर जमा होतो. कर वसूल करायची नीतिमत्ता नाही. कर वसूल नागरिकांकडून जबरी कर वसूल होतो. बोला. या ठिकाणी नांदेडमध्ये विकासाचं कुठल्याही पद्धतीचं, तुमचा प्रश्न काय, मुद्दा स्पेसिफिक मुद्दा सांगा, काय समस्या? रोड नाल्या या ठिकाणी अजिबात गटारांचंच राज्य चालू आहे. बरं, ठीक आहे. स्थानिक संस्थांच्या नावाने भूम आहे. काँग्रेसच्या हातात आहे स्थानिक स्वराज्य संस्था, बरोबर आहे. पाण्याचा प्रश्न सुटू शकलेला नाही, 4-4 दिवस पाणी येत नाही. उपमहापौर साहेब तुम्ही स्वतः इथे आहात, बरोबर हो की नाही? पाणी का प्रश्न जो है अभी जो हमारे खाजा मैंने उपस्थित करे, पानी 1-2 दिन हमारे पास कंटिन्यू आता है. महानगर पालिका सक्षम है पानी प्रश्न छोड़ने के लिए. और 31 लाख क्या गुरुतागति के प्रेरण में हमारे कैलाशवासी डॉक्टर शंकर राजू चौहान साहब ने विष्णुपुरी धरण बनाया. जे प्रवक्ते होते वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी जे आरोप लावले ते चुकीचे आहे की जातपातीच्या राजकारण इथे होतं. अशोकरावजी चव्हाण साहेब, सर्व समाजाला सगळ्यांना सुविधा उपलब्ध आहे. गल्ली कॉलनी बघून नाही, आता कथाच कोणत्या दलित समाज आणि चव्हाण साहेबांकडे समान कायदा आहे. त्यांच्याकडे कोणताही जातीभेद नसते. हे सर्व जातीपातींना न्याय देण्याचं काम करतात. पालकमंत्र्यांनी इथं रस्ते विकासासाठी पैसे आणले, पण ते कशासाठी आणले तर मागच्या गुर्दागद्दीमध्ये केलेले रस्ते परत उखडून रस्ते करतात. माननीय प्रशांत बंब यांनी रस्ते किती दिवस टिकले गुर्दागद्दी 16 केले गेले, 15 वर्ष रस्ते टिकले असते. यांनी आता परत तेच रस्ते खोदून परत तेच रस्ते करत. प्रशांत बंब यांनी आरोप केला, जर अशोक चव्हाणनी हे जर रस्ते विकासासाठी तुम्ही करत असाल, या तुमचा काही डाऊट आहे? संशय आहे आमचा 100%. याच्यातच पैशातून हे राजकारण करतात, दुसरं काहीच करत नाही. ते साहेब नांदेड वागळा शहर मध्ये एक हाती सत्ता काँग्रेसची आहे. एका बाजूला लोकांना पिण्याचं पाणी नाही, पण कैलाशवासी शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावावर विष्णुपुरी डॅम आहे, जे की पालकमंत्र्याचे वडील आहे. पुन्हा नांदेड शहर त्याला मानतो, पण ज्याच्या नावावर डॅम आहे त्याच्या नावावर सुद्धा नांदेड शहराला 1 बूंद पाणी नाही. यांचं घोषणापत्रामध्ये होतं महापालिकेमध्ये, 24 तास पाणी भरलं नव्हतं. 24 तास पाणी होतं, 3 दिवस आड पाणी आहे. त्यांचे आता आमच्या विरोधी पक्ष म्हणल्याप्रमाणे त्यांच्या विकास ह्याच्यामध्ये होतं 24/7 पाणी देणार. आणि तुम्ही पाणीपट्टी जी सामान्य जनतेकडून घेता ती 2 टाइमची आणि सकाळ संध्याकाळ असे 2 टाइम पाणी अशी पाणीपट्टी. उपमहापौर साहेब, कर घेता तुम्ही, त्याबद्दल लोकांना वेळेवर पाणी देता. ते म्हणतात 2 दिन आड पाणी. चुकीची माहिती द्यायला त्यांनी माहिती द्या म्हणा, त्यांना अगोदर माहिती द्या म्हणा. धरण जवळ नागरिकाला विचारा तुम्ही, नागरिकाला पाणी येत नाही. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख, माजी नगरसेवक, विकास कामावर तथ्य सांगणार. काय पाण्याचं काय नेमकं? पाण्याचं तथ्य 2 दिवस आड करून पाणी येते, भरपूर पाणी येत आहे. आणि एखादी वेळेस डॅमचं पाणी जर किंचित कमी झालं असेल तर परवा 8 दिवसापूर्वी डॅम मधून पाणी मागवले, 2 दिवस आड पाणी केले, 4 दिवस होत. 4 दिवस पाणी नाही तर भाजप काहून रस्त्यावर उतरली नाही? भाजपचा खासदार इथं आहे, भाजपचा खासदार आहे. त्यांनी विकास कामं, 4 वर्षांमध्ये किती केले विकास कामं? 25 साल ते महापालिका में सरकार है. महापालिका के अंदर कांग्रेस की सिर्फ एक बार शिवसेना का महापौर प्रथम बने आला है. बाकी के 24 साल से सत्ता में रहते हुए 8 पानी के टाके थे,
38 बनाए पर लोगों को पानी नहीं दे सके, नहीं मिल रहा पानी। इतने दिनों में 4 दिन 5 दिन, अभी इतना हमारा रमजान का महीना पवित्र गया, पूरे नांदेड़ शहर में कचरे की विलावाट, कचरे में भ्रष्टाचार, लाइट में भ्रष्टाचार, नाली रोड हर चीज कुछ नहीं, सब में भ्रष्टाचार, सब में भ्रष्टाचार, पूरा भ्रष्टाचार है। 4 दिन में एक बार रहा था, आप सर्वे करके देख लो, सब काला बाजार है, खोटे बाजार है। नांदेड़ मध्ये मागच्या 30 वर्षापासून काँग्रेसची महानगरपालिकेवरती एक हाती सत्ता आहे। तर 30 वर्षामध्ये काँग्रेसने इथं एक रोड बांधली नाही, डॅम बांधला साहेबांनी घरच्या पैशाने डॅम बांधला नाही, डॅम बांधला तर हे आहे रोज पाणी। रमजानच्या महिन्यामध्ये लोड शेडिंग करण्यात आली, हे वाट बघून काम करण्यात येते। दलित वस्ती मुस्लिम वस्ती जर असलं तिथं पाणी भेटत नाही, रोड नाही, वस्ती बघून विकास होतो, यावेळेस बी आम्ही माणूस बघून मतदान करणार। नांदेडमध्ये कोणताही कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही, हे अशोक सेरी फक्त बोंबाबोंब करतात। हा जो वार्ड आहे आणि मागील असंख्य वर्षापासून काँग्रेसचा वार्ड असताना हा रस्ता बघा, हे याच्या मागे खड्डे बघा, हा रस्त्याची परिस्थिती, पाणी आठ दिवसाला। देखिए हकीकत सामने आ जाए तो मक्कारी नहीं चलती, खुदा के यहाँ किसी की अदाकारी नहीं चलती। तुम्हारा दबदबा तुम्हारी जिंदगी तक काफी है, खबर के अंदर किसी की जमींदारी नहीं चलती। ये कांग्रेस और महाविकास आघाड़ी ने जो वादे किए, और कांग्रेस ने खास करके मुसलमानों के वोट लिए, लेकिन मुसलमानों के साथ कोई उन्होंने जो है तो विकास का काम नहीं किया। मैं आपको ये बताना चाहता हूँ रमजान के पवित्र महीने में कांग्रेस ने मुसलमानों के साथ क्यों, पालक मंत्री ने एक डेलीगेशन नहीं दिया अशोक चौहान ने कि लाइट बंद होनी चाहिए, लोड शूटिंग नहीं होनी चाहिए। अभी नांदेड़ के पालक मंत्री विकास मंत्री है, उसके बावजूद भी नांदेड़ का कोई विकास आता विरोधी पक्षाने पाणी आणि रस्त्याच्या संदर्भात जी काही माहिती दिली ती अत्यंत दिशाभूल करणारी आहे। नांदेडच्या बाजूला श्रद्धेय डॉक्टर शंकररावजीच्या जलाशय आहे आणि त्याच्यातून नियमित दर 2 दिवसाला पाणी पुरवठा होतो, 1 दिवसाला पाणी पुरवठा होण्याची प्लॅनिंग आहे। आणि विकासी प्रक्रिया आहे ती टप्प्याटप्प्याने होणार आहे। आज आंतरराष्ट्रीय पातळीवर विमानतळ या ठिकाणी आहे। सर्वप्रथम तुम्ही ऐकून घ्या, स्थानिक मुद्दा उपस्थित करत असताना या नांदेड शहरामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर, पालकमंत्री अशोकराव चव्हाण झाल्यानंतर, विकासाचा महामेघ आदरणीय उद्धव साहेबांनी करोडो रुपयांचे बजेट या नांदेड शहरासाठी दिलेलं आहे। आता आज आदित्य ठाकरे साहेबांनी नांदेड शहरामध्ये 100 काठाचं उद्घाटन केलेलं आहे। विकासाची गंगा या महाराष्ट्रामध्ये वाहत असल्यामुळं भाजपच्या पोटामध्ये विकास रस्त्यांचं काम, हे छोटे मोठे गल्लीतले नगर चौकाचं काम आहे। अशोकराव चव्हाण महाविकास आघाडी शहरातले मुख्य रस्ते सर्व चांगले करत आहे, महापालिका त्यांच्या लोकांच्या हातात, महापालिकेच्या हे नगरसेवकाच्या बजेटमध्ये, हे नगरसेवकाला विचारा, आम्ही मान्य करतो, पण मुख्य रस्ते झालेले आहेत पूर्ण, मुख्य रस्त्यांच्या ताकदीनं काम होत आहे। नांदेड मध्ये पाणी 2 दिवसाआड पाणी आहे, पेट्रोलचा भाव वाढला। सबसे पहले मैं न्यूज 18 ने जो कोशिश की है उसके लिए मैं तमाम पार्टियों से पहले ये गुजारिश करता हूँ कि एक हम निर्णायक हम लोगों के मुद्दे पे, सबसे पहले हम लोगों के मुद्दे पे बात करें, सबसे पहले मेरा देखिए व्यक्तिगत एक नेचुरल बात यह है कि सत्ताधारी आज कांग्रेस है, कई सालों से महानगर पालिका पे एक हाथ की सत्ता है कांग्रेस की, इसके बावजूद भी आज नांदेड़ में मूलभूत सुविधाओं का फुकदान है। आज आप देख सकते हैं कि पीडब्ल्यूडी मिनिस्टर नांदेड़ के होने के बावजूद भी कई बड़े बड़े स्कीम आए हैं, जिसमें जेएनएनयूआरएम है गुरुत्वाकर्षण है सर, ऐसे बड़े बड़े स्कीम आने के बावजूद भी अनेक प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं घ्यायची, मुळात पाणी प्रश्नावरतीच आपण अख्खा पहिला भाग आपण बोलतोय। ठिकठिकाणी पाणी प्रश्न सुटलेला नाही, पाणी प्रश्न सुटलेला नाही, अधिक बोलणार आहोत, यानंतर वेळ झाला ब्रेकची, ब्रेक घेऊया, पहा फक्त न्यूज 18 लोकल।
गावात तलाठी कार्यालयापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पंचायत समिती नवीन बसस्थानकात बसवलेले वॉटर फिल्टर धूळ खात पडू नयेत याबाबत सरकारी कार्यालयातल्या प्रमुख अधिकाऱ्यांना विचारलं असता पाण्याचा खर्च कुणी करावा याबाबत सूचना नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. बीडमधल्या तापमानात मोठी वाढ झाली आहे. तापमान 42 अंशांवर गेलेलं आहे, त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. दुपारी 12 ते 4 या वेळेत कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असा सल्ला आरोग्य विभागानं दिलेला आहे. पुण्याची सांस्कृतिक ओळख असलेलं बालगंधर्व रंगमंदिर पुनर्विकासाच्या नावाखाली पाडण्याचे प्रयत्न सुरू असून नव्या प्रस्तावाला अजित पवार यांनी सहमती दर्शवलेली आहे. मात्र रंगमंदिर पाडण्याला इथल्या कलाकारांनी तीव्र विरोध केला आहे. नव्या बांधकामाबाबत आधी पुणेकरांना माहिती द्या, तसंच पर्यायी नाट्यगृह सुचवा असं इथल्या कलाकारांचं म्हणणं आहे. भिवंडीतल्या काल्हेर गाव तळीरामांचा अड्डा बनलाय. अनेक मद्यपी रस्त्यावर खुलेआम दारू पीत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या महिला आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तक्रारी दाखल करून सुद्धा पोलीस किंवा उत्पादन शुल्क विभाग कोणतीही कारवाई करत नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. राज्यामध्ये जून जुलैमध्ये कोरोनाची चौथी लाट येईल अशी भीती राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लसीकरण तारणहार ठरणार आहे. लसीकरणाचं प्रमाण वाढवणं हेच राज्यासमोरचं आव्हान असल्याचंही राजेश टोपेंनी म्हटलंय. रत्नागिरीतल्या दापोलीत सगळ्याच पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल संपलंय, त्यामुळे दापोली शहरातील चारही पेट्रोल पंपांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. पेट्रोल पंपावर टँकर आल्यानं वाहन चालकांनी मोठी गर्दी केली. यंदा देशात कापसाचं उत्पादन 90 लाख गाठींनी घटलेलं आहे. 30 एप्रिलपर्यंत 243.15 लाख गाठी कापूस बाजारात आलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत चालू हंगामात 90.20 लाख गाठी कमी कापसाची आवक झालेली आहे. पुण्यातल्या जुन्नरमध्ये वणव्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. मात्र वणव्यामुळे वन्यजीवांसह पर्यावरणाची हानी होतीये, त्यामुळे वणवे पेट घेतील असं कृत्य नागरिकांनी करू नये. पर्यावरणाचं रक्षण करावं असं आवाहन एका लहान मुलीनं व्हिडिओद्वारे केलेलं आहे. स्वरा कडलाक असं या मुलीचं नाव आहे. सांगलीतल्या कवठे महांकाळमधील कमंडलू नदीच्या पुनरुज्जीवनासाठी रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. यावेळेला रोहित पाटील यांनी नदीपात्रात उतरत नदीतला कचरा गोळा करून श्रमदान केलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 4 जूनला अयोध्येला जाणार आहेत, मात्र याला भाजपचे खासदार ब्रिजभूषण चरणसिंह यांनी कडाडून विरोध केला. राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांची माफी मागितली तरच अयोध्येत त्यांना येऊ देणार अशी मागणी ब्रिजभूषण चरणसिंह यांनी केलेली आहे. खासदार ब्रिजभूषण चरणसिंह साधू संतांसोबत बैठक घेत आहेत. वातावरण जे आपण बघतोय की आता ब्रेक नंतर आपण पाहतोय की प्रश्नांमुळे आणि प्रश्नांची उत्तर देत असताना सगळी सुद्धा कर्मकर आपण शांत बसू शांत बसू शांत बसू प्रश्न सांगू. नांदेड जिल्ह्यामध्ये हा दिव्यांगांचे प्रश्न अति गंभीर बनलेले आहेत. आज इथं आपण पाहतोय संवाद यात्रेमध्ये सर्वच राजकीय पक्ष हे एकमेकावर ताशे रोवत आहेत, परंतु या तळागाळातला जो गोरगरीब दिव्यांग आहे, जो जन्मता ज्याच्यावर निसर्गाने आपत्त केलेला आहे, त्या दिव्यांगाचा दशाही नांदेड जिल्ह्यामध्ये फार गंभीर आहे. एकीकडे ग्रामपंचायत पासून ते जिल्हा परिषदेचा राखीव 5% निधी हा खर्च केला जात नाही. नगरपंचायत पासून ते महानगरपालिकेपर्यंतचा निधी खर्च होत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था आणि नागरी स्वराज्य संस्था केवळ नावाला आहेत. आणि एकीकडे 1995 पुनर्वसन कायदा अस्तित्वात आलेला आहे, 2016 सुधारित कायदा सुद्धा अस्तित्वात आला, परंतु नांदेड प्रश्न आहे माझा या नांदेड जिल्ह्यातले दिव्यांगाचे गंभीर प्रश्न आहे. त्यांना हा अन्न वस्त्र व निवारा या तिन्ही गरजेपासून ते वंचित आहेत. मी आरपीआय महानगर अध्यक्ष आहे. दलित वस्तीचा खूप मोठा घोटाळा आहे. जिल्हा परिषद असो महानगरपालिका असो, दलित वस्तीचा निधी हा यांनी इतर जवळ ओपन मध्ये नेलेला आहे. सर्व दलित वस्ती जिल्हा परिषद असो महानगरपालिका असो, येत्या 21 तारखेला माननीय नामदार आठवले साहेब हे येणार आहेत. मी त्यांना मी चौकशीची महानगरपालिका दलित वस्तीचा निधी इतरत्र वळवला गेला खरा वळवला नाही. बिलकुल नाही, बिलकुल चुकीचा बिलकुल नाही. दुसरीकडे वळवता येतच नाही. मी दलिताचा नगरसेवक
सेवक आहे, स्वतः या भागाचा नगर सेवक आहे, मी प्रतिनिधित्व करतो. असा कुठेही वळलेला दलित वस्ती नाही. दलित वस्तीच्या विषयामध्ये 2014 पासून 2017-2019 पर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, पण त्यांनी इथल्या 11 कोटी रुपये निधी थांबवला. नांदेड शहरामध्ये आज अनेक समस्या अत्यंत व्याघ्रासारखं तोंड करून उभ्या आहेत, त्याबद्दल कोणालाही खंत ना खेद आहे. सर्व पक्षांकडून त्यावर कुठल्या प्रकारे मांडण्यात येत नाही. शहरात त्या समस्या पाणी असेल, वाहतूक असेल, सुरक्षा असेल, या अत्यंत गंभीर समस्या आहे आणि याकडे कोणाचंही लक्ष नाही, याचा मी या ठिकाणी निषेध करतो. सर, सर्वात मोठा प्रश्न असा आहे की स्पर्धा परीक्षेचा प्रश्न आहे. मुळामध्ये वेगवेगळ्या सर, स्पर्धा परीक्षेमध्ये पोलीस भरती, एमपीएससीचे पेपर घेतले जातात वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून, पण या ठिकाणी सगळ्याच पक्षाचा मुद्दा असा आहे, फक्त राजकारणामध्ये अडकून बसले आहेत या महापुरुषांना. त्यामुळे एका महिन्यापासून माझ्या शेतामध्ये पाण्याचा भाग रोजचा कमीत कमी 10 ते 15 हजार लिटर पाणी वाहत होते. महापालिकेला आम्ही 10 वेळेस निवेदन दिले, तरी पण महापालिका त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. ठीक आहे, ठीक आहे. दलित वस्त्यांचा निधी पाणी महापालिकेचा, त्यांचं काय म्हणणं आहे? दलित वस्त्यांचा निधी इतरत्र वळवला साहेब. आजच्या पर्जवानीमध्ये एक बातमी आहे, 52 दिवस झाले दलित वस्तीचा अहवाल आतापर्यंत झाला नाही. नुसतं कागदावर काँग्रेस दाखवते दलित वस्ती निधी आणली, पण पत्रात काम होत नाही. आणि दलित वस्तीच्या नावावर ओपन वाड्यामध्ये काम होतात. पेट्रोल डिझेलचं हे म्हणताय, तर जसं मध्य प्रदेश सरकार, युपी सरकारनं जसं स्थानिक शासनानं जसं टॅक्स कमी केलंय, तसं महाराष्ट्र सरकारनं. सर, गैस के भाव क्या हो गए, 1200 में गैस मिल रहा, पेट्रोल क्या महंगा हो गया, जनता के सोच रहे नहीं, इन्हें अपना सोच रहे. विशाल राव, माझा मत ऐकून घ्या, माझा नाही, जनतेच्या मत आहे. हे जी आपली संवाद यात्रा आली, माझी तुम्हाला विनंती आहे, कडकडीतीच्या गल्ली बोलीत नेला पाहिजे तुम्ही खरा अर्थ. यांचा विकास दिसल तुम्हाला, हे काय नाही चुकीचं, यांना काहीच माहित नाही. नुसतं एकच माहित आहे की कुणी काय आरोप केले तर चुकीचा आहे. यांच्याकडे एक हाती सत्ता असताना जिल्ह्यात आणि शहरात, आता तुम्ही पहा, हे मोठमोठे मुख्य रस्ते नुसते मंत्री आल्यानंतर हे पॅचअप करतात, दुसरा काही नाही. ऐका ना, यांचा एक आमदार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आमदारांनी म्हटलं होतं की येत्या 6 महिन्यात चेहरा मोहरा बदलतील नांदेडचा. आता 6 महिने नाही, 12 महिने झाले, अजून काही झालं नाही. ऐका ऐका, इथं पवित्र सण असताना, पवित्र रमजान सण असताना 8-8, 9-9 दिवस तिथं कचऱ्याचा ढिगार आता सुद्धा तिथं ठेवलेला आहे. कोणी काही नाही, वीजचा प्रश्न आहे, पाणीचा प्रश्न आहे. आणि यांच्या बोलण्यापेक्षा माझी तुम्हाला विनंती आहे, जिल्ह्याच्या पालकमंत्री असू दे, आमदार असू द्या, त्याला बोलवा आणि मी खुली चर्चा करण्यासाठी तयार आहे. आज लोक म्हणत आहे की पाणी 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 नाही, तर पेट्रोलचा भाव वाढला, गॅसचा भाव वाढला, सामाजिक महिलांनी काय करावं? एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये मला वाटतं या नांदेड शहरातला युवक पुण्या मुंबईला 100 ओव्हरड्राय बसने जातो, रेल्वेने जातो, एमआयडीसी बस पडलेली आहे. ह्या सर्व इथं उपस्थितांनी याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. जिल्ह्यात एक हाती सत्ता आहे, ग्राम पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद, महापालिका, कुठेही, आणि विरोधक सक्षम नाही म्हणून याची मोनोपोली झालेली आहे. हे जुमले सरकार आजपर्यंत जेवढे वचन दिले तेवढ्या वचनाला यांनी आहे की नाही, ठामपणे यांनी उतरलेले नाहीयेत. दुसरी गोष्ट, मस्जिदवरचे भोंगे आणि हनुमान चालीसा यांना या दिवसामध्ये इलेक्शनच्या तोंडावर का आठवते? युपी बिहार मध्ये दिल्लीमध्ये हनुमान चालीसा मस्जिदवरचे भोंगे पहिले उतरा. भोंग्या महत्वाचे, सामान्यांचे प्रश्न महत्वाचे, नेमकं काय? भोंगेचा विषय हा सामाजिक आहे, हा धार्मिक विषय नाहीये. हा साहेबांनी तुम्हाला मांडलेला आहे विकास काम, स्थानिकच्या विकास कामासाठी यांनी बोलावे. हे काँग्रेस मांडीला नाही. पेट्रोल पहले महाराष्ट्र गवर्नमेंट ने पेट्रोल का टैक्स कम करो, उसके बाद इनको बोलने का अधिकार है. एक मिनट सुनो, मोदी जी ने 135 करोड़ लोगों को फ्री में वैक्सीन दिए, 200 करोड़ लोगों को वैक्सीन फ्री दिए. आज 3 साल से कोरोना काल में लोगों को राशन. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राशन फ्री नहीं मिला. Thank you.
दलित दलित वस्तीचा पूर्ण निधी विकासाच्या कामासाठी लागलेला आहे, काम चालू आहे आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडी सरकार आणि आमचे पालकमंत्री आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांनी भरपूर निधी आणलेला आहे, विकासाच्या कामात चालू आहे। नांदेड हे म्हणतात 2 लाख लोकांना वॅक्सिन दिले, नांदेड जिल्ह्याला खासदार त्यांचा आहे, त्यांना किती निधी दिले, शहराला विचारा की त्यांना पैसे आलेले माननीय वृद्धागतीच्या नावाखाली जेवढे पैसे आले त्याच्यात पुण्याचा भ्रष्टाचार, स्थानिक लोकांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे किती प्रमाणामध्ये, नांदेड नांदेड बिदर रेल्वे मार्ग नांदेड खासदारांच्या निधीपेक्षा महापालिका इथं आज रोपे महोत्सव साजरा केला, करोडो रुपये खर्च केले पण या महापालिकेमध्ये सगळं ड्रेनेजचं पाणी नदीमध्ये वाहत आहे, ड्रेनेजचं काही लोकांनी केलं नाही, सर्व ड्रेनेजचं काम झालं नाही कुठंच, पण हे महापालिका प्रश्न काय, महापालिका रोपे महोत्सव साजरा करते आज। शिवसेनेला प्रश्न विचारा आणि काँग्रेसला 250 कोटी आणि आज जे भूमिपूजन त्यांनी केलं दोन्ही कामाला मंजुरी नाही। आता स्थानिकांना वेळ देणार मी, स्थानिकांना एक मिनिट, स्थानिक प्रश्न, स्थानिक प्रश्न, विशालराव विकास तर झाला नाही, पालकमंत्री करत नाही, नेहमी दररोज वर्तमानपत्रात आणि तुमच्या सोशल मीडियाच्या चॅनलच्या माध्यमाने का पाहायला मिळालं महाराष्ट्रात नेहमी इथं हत्या तिथं हत्या तिथं गोळीबार, इथं खरा अर्थानं राष्ट्रपती राजवट लावला पाहिजे। सर संयुक्त आंतरराज्यीय प्रकल्प आहे लेंडी म्हणून मुखेड तालुक्यात, आज 37 वर्षापासून तो प्रलंबित आहे, माननीय स्वर्गवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांनी तो घोषित केलेला आहे, अशोक चव्हाण आतापर्यंत मुख्यमंत्री होते, आता कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत, तरी तो प्रश्न मार्गी लागत नाही। तिथल्या 12 गावच्या लोकांचा जीवनामरणाचा प्रश्न आज जर प्रत्येकाच्या घरावर पाहिला तर भारी आहे, तिथे पाण्याची सुविधा नाही, काहीच नाही। माझा एक नांदेडच्या पालकमंत्र्यांना आपल्या माध्यमातून प्रश्न आहे की नांदेड शहरामध्ये पवित्र गंगा गोदावरी प्रवाहित आहे, त्या गोदावरीमध्ये आज नांदेडमध्ये उद्घाटनासाठी जे पर्यावरण मंत्री आले होते, एकीकडे ज्या कामाला मान्यता नाही तिथे नारळ फोडलं आणि ज्या नदीमध्ये नदीपात्रामध्ये संपूर्ण नदीचं शुद्धीकरण झालं पाहिजे, नदीमध्ये जे सोडलेले नाले आहेत ते म्हणतात एक मिनिट, पर्यावरण मंत्री आले गोदावरी अशुद्ध आहे त्याचं शुद्धीकरण ते करू शकत नाही, ते कसं आहे विरोधी पक्ष नेता आहे महापालिकेमध्ये, या अगोदर पर्यावरण मंत्री रामदासजी कदम होते, त्या रामदासजी कदमने आयुक्तावर गुन्हा दाखल केलेला आहे, महानगरपालिकेच्या महापौरावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि तेव्हा महानगरपालिका आणि विरोधी पक्ष नेता झोपा केलता काय, पर्यावरण मंत्री आता नांदेड एक महानगरपालिकेचा जे विकास झाला नाही म्हणता तर विरोधी पक्ष नेता हा माझ्या खासदारचा आहे, त्यांनी काय झोपी काढा नाही, त्यांनी विरोध केला पाहिजे त्यांनी। पाणी खराब आ रहा, पाणी चार दिन आ रहा, एक मिनिट, आता सिंचनाच्या बाबतीत काँग्रेस पक्षाच्या बाजूने हे स्पष्ट करू इच्छितो, माननीय अशोकरावजी चव्हाण जेव्हा महाविकास आघाडी कायम झाली तेव्हापासून सतत नांदेडच्या प्रगतीसाठी विकासासाठी प्रतिशील आहे, 650 कोटी त्यांनी आणले, 100 कोटी 150 कोटी शहराच्या विकासासाठी आणले, पाणी खराब आहे यावर हे हमारे मसले का वाल है, हमारे मसले का एक वाल है, चार दिन के बाद पाणी आ रहा, हमारे को पाणी नाही मिळ रहा, चार दिवस सांगा ना मला, हे 4 दिवस कसं म्हणतात, हे जे 4 दिवस म्हणतात ना, 2 दिवस 8 दिन 2 दिवस पाणी येते, तुम्ही काय करा, एक मिनिट तुम्ही काय करा, 5 मिनिट बाजूला जाऊन बघा, 5 मिनिट बाजूला जा आणि घरच्यांना विचारा, ते तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतील, इथं 40% आहे महत्वाचा प्रश्न आहे। नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा वैश्याच्या निधीमध्ये झालेला आहे, वर्षामध्ये सुद्धा कमी पडले पैसे, 3 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार पैसा आहे, 3 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, आणि सगळीकडे याचा
आज ही चौकशी चालू आहे त्यांनी जे खरे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. खऱ्या वैशांना पैसे मिळालेले नाही. शहरामध्ये खुल्याआम मटका आणि जुगार सुरू आहे. हत्या होत आहेत एका वर्षात. गुन्हेगारी सुटली पाहिजे. जाता तोडक्या स्थानिकचा विषय घ्या ना तुम्ही. खड्ड्याचा विषय घ्या. बोला बोलतोय सर. खड्ड्याच्या पाण्याचा लोड शेडिंगचा विषय नांदेडमध्ये पाणी 8 दिवसाला 1 दिवस भेटतोय. नांदेडच्या नावाने जे विकास होत नाही ते फक्त घोषणा करत राहतात, पेपरबाजी करत राहतात. तुम्हाला आमची मला विनंती आहे की तुम्ही प्रत्येक प्रभागात चला आणि तिथे प्रश्न अनेक आहेत. प्रश्न सुटले पाहिजे आणि प्रश्न सुटले नाही तर या मराठवाडा मधल्या लोकांच्या समस्या कधी सुटू शकत नाही. त्यामुळे लक्षात घ्या, या समाज यात्रेच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न मांडत असताना त्याची उत्तरं सांगून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. घोषणा देऊन काही होणार नाही. लोकप्रतिनिधींनी काम केली पाहिजे. ओबीसी राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारलाही मोठा दणका दिलाय. ओबीसी आरक्षण ट्रिपल टेस्ट शिवाय लागू करता येणार नसल्याचं सांगत सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारला 2 आठवड्यात पंचायत निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. महाराष्ट्राचं सुद्धा आजच्या सुनावणीकडे लक्ष होतं. ट्रिपल टेस्ट शिवाय आरक्षण शक्य नसल्याचं कोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. औरंगाबादमध्ये पाण्याच्या प्रश्नावर पालिका प्रशासनानं आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. हर्सूल तलावातनं पाणीपुरवठा करण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या असून हर्सूल तलावात पाणी आणण्यासाठी युद्धपातळीवर पालिकेकडून प्रयत्न सुरू आहेत. यवतमाळमध्ये एका तरुणानं टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. दिग्रस तालुक्यातल्या इसापूर इथं अतिक्रमण हटवून ती जागा गरिबांना देण्यात यावी अशी मागणी या तरुणानं केली. मात्र या आंदोलनामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली. अखेर या तरुणाची अधिकाऱ्यांनी समजूत काढत त्याला टॉवरवरून खाली उतरवलं. अमरावतीमध्ये कांद्याला कवडीमोल दर मिळत असल्यानं शेतकरी रडकुंडीला आलाय. यावर्षी कांद्याला 6 ते 7 रुपये दर मिळत असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. वासुदेव कोकाटे या शेतकऱ्यानं 2 एकर शेतात कांद्याची लागवड केली. मात्र कांद्याला कवडीमोल दर मिळाल्यानं त्यात लागवडीचा खर्चही निघत नसल्यानं कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. लासलगाव मनमाडसह नाशिकच्या सगळ्याच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण आहे. कांद्याला काही ठिकाणी 6 रुपये किलो दर मिळतोय. कांदा पिकवण्यासाठी किमान 10 ते 12 रुपये खर्च येत असतो. मात्र सध्या मिळत असलेल्या दरामध्ये खर्चही निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. बुलडाण्यातल्या टाकळी नागझरी शिवारात कांद्याच्या गंजीला आग लागली. या आगीत शेतात कापून ठेवलेला कांदा जळून खाक झाल्यानं शेतकऱ्याचं लाखोंचं नुकसान झालंय. विष्णू भराटे यांच्या शेतातील कांद्याच्या गंजीला अचानक आग लागली. या जवळपास 150 क्विंटल कांदा जळून खाक झालाय. नंदुरबारमधल्या शहादामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे होऊन सुद्धा भरपाई मिळत नसल्यानं शेतकरी नाराज झालेत. त्यामुळे लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करतायत. चंद्रपुरातल्या गोंड पिंपरी तालुक्यातल्या हेटी नांदगाव गावातल्या मुलांची लग्न होत नाहीयेत आणि त्याला कारणीभूत ठरली आहे ती म्हणजे इथली पाणी टंचाई. गावापर्यंत आलेली जलवाहिनी फुटली आहे. अनेक भागात नळच नाहीयेत. विहिरीतलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे नाल्यात खड्डा खणत ग्रामस्थांना आपली तहान भागवावी लागते आहे. महिलांचा पूर्ण दिवस पाणी गोळा करण्यातच जातोय. त्यामुळे कुणीही इथल्या तरुणांना मुलगी द्यायला तयार नाही आहे. बीडच्या माजलगावात तलाठी कार्यालयापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पंचायत समिती नवीन बसस्थानकात बसवलेले वॉटर फिल्टर धूळ खात पडू नयेत. याबाबत सरकारी कार्यालयातल्या प्रमुख अधिकाऱ्यांना विचारलं असता पाण्याचा खर्च कुणी करावा याबाबत सूचना नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. बीडमधल्या तापमानात मोठी वाढ झाली आहे. तापमान 42 अंशांवर गेलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. दुपारी 12 ते 4 या वेळेत कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असा सल्ला आरोग्य विभागानं दिलेला आहे. पुण्याची सांस्कृतिक ओळख असलेलं बालगंधर्व रंगमंदिर पुनर्विकासाच्या नावाखाली पाडण्याचे प्रयत्न सुरू असून नव्या प्रस्तावाला अजित पवार यांनी सहमती दर्शवलेली आहे. मात्र रंगमंदिर पाडण्याला इथल्या कलाकारांनी तीव्र विरोध केलाय. नव्या बांधकामाबाबत आधी पुणेकरांना माहिती द्या तसंच पर्यायी नाट्यगृह सुचवा असं इथल्या कलाकारांचं म्हणणं आहे.
प्राजक्ता तांडेल बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहुयात महत्त्वाच्या बातम्या. महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक अमृत नोनी डी प्लस, आरोग्याचा भरोसा. औरंगाबाद मध्ये पाणी प्रश्नावरून भाजपा आक्रमक. येत्या 23 मे रोजी फडणवीसांच्या नेतृत्वात भव्य मोर्चाचं आयोजन. नागपूर महानगर स्पोर्ट्स घोटाळ्यातील सर्व 109 नगरसेवक निर्दोष. नागपूर जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल. घोटाळ्यामुळे 2002 साली नागपूर महापालिका करण्यात आली होती बरखास्त. यवतमाळच्या उमरखेडमध्ये घाणीचं साम्राज्य. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर, मात्र नगर परिषद प्रशासनाचं दुर्लक्ष. सांगलीत चारचाकी गाडीत सापडली तब्बल 75 लाख रोख रक्कम. 3 संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुढील तपास सुरू. ढगाळ वातावरणामुळे रत्नागिरी हापूसचे दर गडगडले. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा, मात्र बागायतदारांची चिंता वाढली. आणि बीजमाता पद्मश्री राहीबाईंचा सन्मान. राजस्थानातील माउंट अबू येथील विश्वविद्यालयात सन्मान. आणि आता पुढच्या अर्ध्या तासात पाहुयात महाराष्ट्रातल्या गावाकडच्या बातम्या वेगवान स्वरूपात. काही लोकांकडून आम्हाला धर्म आणि हिंदुत्व शिकवलं जातं, पण आम्हाला धर्म आणि हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही, असा टोला मंत्री आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना लगावलाय. आमचा धर्म सेवा आणि हिंदुत्व आहे. प्राण जाय पर वचन न जाय, असं मतही आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्यावरून भाष्य केलंय. मला अयोध्येला जाण्याचा योग अजूनही आलेला नाही, मात्र महाराष्ट्र आणि देश समजून घेण्यासाठी मी अनेक ठिकाणी जात असते. तसंच अनेक भागातील खासदार आणि आमदार विकास कामं पाहण्यासाठी एकमेकांच्या मतदारसंघात जात असतात, असं त्या म्हणाल्या. त्या बारामतीतील एका कार्यक्रमात बोलत होत्या. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या हुंकार सभेच्या दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीस सभा घेत आहेत, मात्र देशात आणि राज्यात अनेक प्रश्न आहेत. पेट्रोल डिझेलच्या दरांसह महागाई प्रचंड वाढली आहे. याकडून जनतेचं लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी भाजपचा हा प्रयत्न आहे, अशी टीका गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केली आहे. शरद पवारांवरील घरावर हल्ला करताना सदावर्तेंमधील नथुराम गोडसे जागा झाला होता, अशी टीका मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. सांगलीमध्ये बोलताना आव्हाडांनी सदावर्तेंच्या गोडसे आणि गांधींबद्दल केलेल्या वक्तव्याचा समाचार घेतला. राज्यात जून जुलैमध्ये कोरोनाची चौथी लाट येण्याची भीती राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लसीकरण हेच तारणहार ठरणार आहे. त्यामुळे लसीकरणाचं प्रमाण वाढवणं हेच राज्यासमोरील आव्हान असल्याचं राजेश टोपे म्हटले. कोकणातील तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर उद्योग यायला हवेत. मी खासदार आणि ऊर्जा मंत्री असताना जयगड येथे जिंदाल ऊर्जा प्रकल्प आणि जयगड पोर्ट उभारण्यास मदत केली, त्यामुळे आज हा प्रकल्प उभा आहे. अनेकांना रोजगार मिळतोय, त्यामुळे कोकणात प्रकल्प यावेत असं माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते म्हटलेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मुंबईत उत्तर भारतीय नागरिकांसाठी भवन उभारण्याची घोषणा केल्यानंतर शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी महाराष्ट्र सरकार देखील प्रत्येक राज्यात आपण मराठी माणसासाठी भवन उभारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं म्हटलंय. तर आम्ही लखनऊ, कुरुक्षेत्र आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी जागाही पाहून आल्याचं त्यांनी म्हटलंय. त्या कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होत्या. भंडारा जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या नीतीला छेद देत भंडारा जिल्हा परिषदेवर काँग्रेस आणि भाजपची युती झाली असून काँग्रेसचे अध्यक्ष तर भाजपचे उपाध्यक्ष झालेत. काँग्रेसचे गंगाधर जिबकाटे यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली असून उपाध्यक्षपदी भाजपचे संदीप टाले यांची निवड झाली आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष यांना 27-27 मतं पडली आहेत, तर भंडाऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला दूर ठेवत सत्ता स्थापन केली आहे. बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांचा माउंट अबू येथील विश्वविद्यालयात सन्मान करण्यात आलाय. जगभर देशी आणि गावरान बियाणं संवर्धनासाठी काम करत असलेल्या राहीबाईंचं पारंपरिक ज्ञान आणि अभ्यास ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयातील आपल्या अनुयायांना मिळावं यासाठी राहीबाईंचा राजस्थानातील माउंट अबू येथील विश्वविद्यालयात सन्मानाचं आयोजन करण्यात आलं होतं. जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून उष्णतेची तीव्र लाट असल्याचं पाहायला मिळत असून यंदाच्या मोसमातील 47.2 इतक्या उच्च तापमानाची नोंद भुसावळ तालुक्यात करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षात तापमान 46 अंशांच्या वर गेलं नव्हतं, यंदा मात्र 47.2 इतक्या उच्च पातळीवर तापमान गेल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय.
जुन्नर तालुक्यातील ओतूर जवळच्या रोहकडी येथील एका लग्न समारंभात नवरदेवाच्या लग्नाची वरात चक्क चार बैलजोड्या लावून काढण्यात आली. बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं असून त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण या मिरवणुकीतून दिसून आलं. जळगाव जिल्ह्यातील भुजावळमध्ये वरणगाव रोडवर असलेल्या सुंदरनगर परिसरातील एका विहिरीत गाय पडली होती. ही बाब नागरिकांच्या लक्षात येताच त्यांना याबाबतची माहिती गोसेवकांना दिली. गोसेवकांनी घटनास्थळी धाव घेत जेसीबीच्या सहाय्यानं या गायीला विहिरीतून सुखरूप बाहेर काढलं. हे विहिरीचं कठडे पूर्णपणे तुटलेले असल्यानं ही दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. औरंगाबादेत भाजप 23 मे रोजी मोठा मोर्चा काढणार आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात हा मोर्चा होणार आहे. पाणी प्रश्नासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा औरंगाबादमधील पैठण गेट हून महापालिका आयुक्तालयाच्या कार्यालयावर धडकणार आहे. औरंगाबादच्या लेबर कॉलनीतील 338 घरं पाडण्याचा प्रशासनाचा मुहूर्त अखेर ठरलाय. बुधवारी सकाळी या मोहिमेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. दरम्यान बुधवारी सकाळपासूनच वसाहतीमध्ये जाणारे सगळे रस्ते बंद असणार आहेत. तर या परिसरात बुधवारी सकाळपासून ते रात्रीपर्यंत पोलिसांनी कलम 144 लावले. ही घरं पाडू नयेत म्हणून नागरिकांनी अगदी हायकोर्ट ते सुप्रीम कोर्ट पर्यंत खटला लढला. मात्र अखेर या लढाईत प्रशासन विजयी झालं. औरंगाबादमध्ये पाण्याच्या प्रश्नावर मनपा प्रशासनानं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. हर्सुल तलावातून पाणी पुरवठा करण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या असून हर्सुल तलावात पाणी आणण्यासाठी युद्धपातळीवर पालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. यवतमाळमध्ये एका तरुणानं टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. दिग्रस तालुक्यातील इसापूर इथे अतिक्रमण हटवून ती जागा गरिबांना देण्यात यावी अशी मागणी या तरुणानं केली. मात्र या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. अखेर या तरुणाची अधिकाऱ्यांनी समजूत काढत त्याला टॉवरवरून खाली उतरवलं. धुळ्यात सध्या नागरिकांना कृत्रिम पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. धुळ्यामध्ये काही भागात दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्यानं नागरिक आजारी पडण्याचं प्रमाण देखील वाढलंय. वारंवार मागणी करून देखील वेळेवर पाणी पुरवठा होत नसल्यानं महिलांनी पालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. चंद्रपुरातल्या गोंडपिंपरी तालुक्यातील हेटी नांदगाव गावातील मुलांची लग्न होत नाही आहेत आणि त्याला कारणीभूत ठरली आहे इथली पाणी टंचाई. गावापर्यंत आलेली जलवाहिनी फुटली आहे. अनेक भागात नळच नाही आहेत. विहिरीतील पाणी पिण्यायोग्य नाहीये. त्यामुळे नाल्यात खड्डा खणून ग्रामस्थांना तहान भागवावी लागते. याबाबत वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील कानाडोळा केला जातोय. बीडच्या माजल गावात तलाठी कार्यालयापासून उपविभागीय अधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाहीये. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. पंचायत समिती नवीन बसस्थानकात बसवलेले वॉटर फिल्टर धूळ खात पडून आहेत. याबाबत सरकारी कार्यालयातील प्रमुख अधिकाऱ्याला विचारलं असता पाण्याचा खर्च कुणी करावा अशा याबाबत कोणत्याही सूचना नाहीत असं सरकारी अधिकारी म्हटलेत. बीडमधील वासनवाडी फाटा या ठिकाणी ग्रामपंचायतीकडून 15 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जातोय. मात्र ते पाणी अशुद्ध आणि दुर्गंधयुक्त असल्यानं लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या प्रकाराकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावातील महिलांनी केलाय. तसंच शुद्ध पाणी द्यावं अशी मागणी या महिलांनी केली आहे. बीडमध्ये तापमानात वाढ झाली आहे. तापमानाचा पारा 42 अंशांवर गेलाय. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. तर दुपारी 12 ते 4 या वेळेमध्ये कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असा सल्ला आरोग्य विभागानं दिलाय. कोल्हापुरातील जयंती नाला प्लास्टिकच्या बाटल्या पिशव्यांच्या कचऱ्यानं व्यापून गेलेला आहे. एखादा मोठा पाऊस झाल्यास हा सर्व कचरा वाहून थेट पंचगंगा नदीमध्ये मिसळणार आहे. नदी प्रदूषणामध्ये भर घालण्याऐवजी तातडीनं हा कचरा उचलला जाण्याची आवश्यकता आहे. रत्नागिरीतील दापोलीमध्ये सर्वच पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल संपलेलं आहे. त्यामुळे दापोली शहरातील चारही पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तर पेट्रोल पंपावर टँकर आल्यानं वाहनचालकांची गर्दी झाली आहे. बाजारपेठेत कर्नाटक हापूसची एंट्री आणि ढगाळ वातावरणामुळे रत्नागिरी हापूसचे दर गडगडलेले आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील हापूसचे दर गेल्या 4 दिवसात झपाट्यानं कोसळत आहेत. त्यामुळे बागायतदार शेतकरी अडचणीत सापडलाय. परंतु दर कमी आल्यानं सर्वसामान्य नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय. लासलगाव मनमाडसह नाशिकच्या सर्वच बाजार समितीमध्ये कांद्यांच्या भावात घसरण झाली आहे. कांद्याला काही ठिकाणी 6 रुपये किलो भाव मिळतोय. कांदा पिकवण्यासाठी किमान 10 ते 12 रुपये खर्च येतो. मात्र सध्या मिळत असलेल्या भावात खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. राज्य सरकारनं कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी पावलं उचलावीत अशी मागणी आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे.
अमरावतीत कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी रडकुंडीला आलेला आहे। या वर्षीला कांद्याला 6 ते 7 रुपये भाव मिळत असल्याने शेतकरी चिंतेत सापडलाय। वासुदेव कोकाटे या शेतकऱ्याने 2 एकर शेतात कांद्याची लागवड केली, मात्र कांद्याला कवडीमोल भाव मिळाल्याने त्यात लागवडीचा खर्च देखील निघत नसल्याने कांदा फेकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे। नंदुरबार मधील शहादा मध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन देखील भरपाई मिळत नसल्याने शेतकरी नाराज झालेत, त्यामुळे लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करतायत। यंदा देशात कापसाचं उत्पादन 90 लाख गाठीनं घटलेलं आहे। 30 एप्रिल पर्यंत 246.153 लाख गाठी कापूस बाजारात आलाय। गेल्या वर्षीच्या तुलनेत चालू हंगामात 90.20 लाख गाठी इतकी कमी कापसाची आवक झाली आहे। जालन्यात खरीप हंगाम 2022 पूर्वतयारी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं। शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात बियाणं खताचा पुरवठा वेळेत करावा असे आदेश पालकमंत्री राजेश टोपे यांनी दिले। कोरोनाचा कहर कमी झाल्यानंतर धुळे जिल्ह्यातील पॅरोलवर सोडलेल्या कैद्यांना कारागृहात परतण्याचे आदेश शासनाकडून पारित झालेत। यात 7 वर्षांखाली शिक्षा लागलेल्या 13 शिक्षाधीन कैद्यांना शासनाच्या आदेशानुसार घरी सोडण्यात आलं होतं। दरम्यान आता कोरोनाचे निर्बंध हटल्यानंतर त्यांना तात्काळ कारागृहात येण्याचे आदेश धुळे कारागृहानं दिले। मालेगाव महापालिका प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे शहरातून वाहणारी मोसम नदीत मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे नदीचं गटारात रुपांतर झाल्याचं दिसतंय। त्याविरोधात नागरी सुविधा समिती रस्त्यावर उतरली, समितीनं नदी स्वच्छतेसाठी मोर्चा